नमस्कार, कवितास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे शाही पालक पनीर। चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया। आपण शाही पालक पनीर बनवायचे साहित्य बघून घेऊया। एक जुडी पालक स्वच्छ धुवून घेतलेली, मेथी 1 मूठ, 250 ग्राम पनीर, 2 टोमॅटो, 4 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेला, 3 चम्मच दही, 2 चम्मच फ्रेश क्रीम, 2 कांदे बारीक चिरलेले, 1 इंच अद्रक अशी बारीक ठेचून घेतलेली, 4 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, 2 चमचा बटर, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून जिरे, 1 वाटी कोथिंबीर। गॅसवर एक पॅन ठेवून पॅन गरम झाला की त्यात आपण बटर घालूया। बटर चांगला मेल्ट झाला की त्यात पनीरचे असे पीस करून टाकूया। पनीर चांगलं ब्राऊन कलरचं तळून घेऊया। पनीर तळून झालं आहे ते आता आपण बाजूला काढून ठेवूया। एका भांड्यामध्ये 4 चमचा तेल टाकूया। जिरे, जिरा चांगला फ्राय झाला की त्यात कांदा टाकूया। कांदा व्यवस्थित ब्राऊन कलरचा तळून झाला की त्यात 2 टोमॅटो टाकूया। टोमॅटो ही चांगला तळून घेतला की त्यात हिरव्या मिरच्या घालूया। व व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता आपण त्यात पालक घालूया। मेथी, कोथिंबीर, व्यवस्थित मिक्स करून घेऊया। झाकण न ठेवता आपण हिला शिजवून घेऊया। भाजी शिजून झाली आहे। आता आपण हिला थंड करायला ठेवूया। भाजी वाटून घेतली आहे। अशा प्रकारे आपण तिची बारीक पेस्ट करून घेतली। एका भांड्यामध्ये 2 चमचा तेल टाकूया। अद्रक पेस्ट, लसूण पेस्ट, ब्राऊन कलर होईपर्यंत आपण तळून घेऊया। ब्राऊन कलर आला की त्यात आपण पालकची पेस्ट टाकूया। व 1 कप पाणी टाकूया। एक उकळी आली की आपण गॅस कमी करूया। दही घालूया। फ्रेश क्रीम, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ। व्यवस्थित मिक्स करून घेऊया।
व शेवटी तळलेले पनीर टाकूया. तेही व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटं झाकण ठेवून एक उकळी येऊन देऊया. उकळी आली की झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स झालं की आपण एक बाउलमध्ये काढून घेऊया. कशी वाटली तुम्हाला आजची शाही पालक पनीरची रेसिपी? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा माझा पहिला व्हिडिओ आहे. जर आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.